BCom झाल्यावरती गॅरेजमध्ये कामाला जायला लागलो. म्हणजे साधारणपणे मी 21व्या वर्षी पहिल्यांदा प्लग साफ करायला शिकायला गेलो. आणि एवढंच होतं की लगेच 21व्या वर्षी जाऊन मला पैसे कमवायचे असं नव्हतं. घरनं फ्री हँड होता म्हणून मी 5 वर्ष गॅरेजमध्ये काम करून स्वतःचं करू शकलो. जर तेव्हाच अर्निंग करायला पाहिजे असं असतं तर ते शक्य नसतं. गाडींचे जे काका होते त्यांची एक एरियल मिळाली रिजिड 47 मॉडेलची, आणि ती खूप चांगली गाडी निघाली. म्हणजे ती अनयुज्ड होती, फक्त 40 वर्ष उघड्यावर पडलेली, पण त्याचे सर्व पार्ट ओरिजिनल होते जागे. मग ती मी रॅलीला बरेचदा नेली. ती अजूनही उत्तम कंडिशनमध्ये चालू आहे. मग एक ट्रॅम घेतली, एक नॉर्टन घेतली, आणि हे करता करता नंतर असं आलं की गाड्यांच्या किमती खूप वाढल्या. गॅरेज चालवून ते दरवेळी घेणं अफोर्डेबल नव्हतं. मग मी विचार केला की आता सायकल घ्यावी, कारण सायकल ही पण बेसिक आहे आणि लोकांनी विशेष लक्ष दिलेलं नव्हतं त्याच्याकडे, आणि ती मला अफोर्डेबल पण होती घेणं. म्हणून मग सायकल कलेक्शन चालू केलं. मग मोठ्या सायकली घेता घेता पहिले एक माझ्या वडिलांचे एक मित्र होते, त्यांनी त्यांची असलेली सेकंड वर्ल्ड वॉर मधली BSF पॅराट्रूपर सायकल मला गिफ्ट दिली. मग तेव्हापासून सायकल कलेक्शन सुरू झालं. हे मी मॅक्झिमम गोष्टी जमवतो, पण माझ्याकडे जे पांडुरंग गायकवाड म्हणून जे आहेत त्यांचं नाव घेतल्याशिवाय हे कलेक्शन पूर्ण होऊ शकत नाही, कारण या रिस्टोरेशन करण्याचं 100% काम ते करतात. मी 17 ते 18 वर्ष राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर सायकलिंग स्पर्धा खेळलेलो, आणि त्यातून नंतर सायकलिंग करताना 18 वर्षात काही काम धंदा किंवा इन्कमच्या दृष्टीने काहीच नव्हतं. सायकलिंग सोडल्यानंतर इथं आमच्या सरांच्या मित्राच्या एका ओळखीने इथे मी आलो, आणि त्यांना या जुन्या सायकली घेऊन त्यांचं नवीन ज्या पूर्वस्थितीत आणण्याच्या दृष्टीने माझी काही मदत होती का या दृष्टीने त्यांनी मला विचारलं. आणि माझाही इंटरेस्ट सायकलिंगमधला जास्त, त्याच्यामुळे ह्या जुन्या सायकली कशा होत्या, काय होत्या, आणि यातून एक एक सायकल होत गेली, त्याचा आनंद मिळत गेला. त्यातून ह्या जवळजवळ 150 ते 200 सायकली माझ्या हातून झालेल्या आहेत. हे तर काय सायकलींमध्ये बऱ्यापैकी आता ही जी 1915 मधली त्याच्यामध्ये देखील एवढे तेव्हा अलॉयच्या रिमा आलेल्या आहे, म्हणजे हलक्या. हे अजूनपर्यंत आता येते, म्हणजे साधारण 100 वर्षापूर्वी पहिल्यांदा आणलं. त्याच्या ग्रिप्स ज्या आहेत त्या दोन्ही ग्रिप्स उघडतात, आणि त्याच्यामध्ये पंक्चर किट ठेवायची सोय. पूर्वीचं लेदर सीट, म्हणजे लेदरमध्ये बसलं की जे कुशनिंग व्हायला पाहिजे. आता जर प्लास्टिक हार्ड टॉप असेल तर तुम्हाला कुशन मिळत नाही, त्याच्यात इलास्टिसिटी नसते, ती या लेदरमध्ये असते. हे तेव्हापासूनच आहे सगळं, आणि म्हणजे तेच टेक्निक आता पुढपर्यंत. आता याचे टायर ट्यूब मी अजून जुन्याच ठेवल्यात, त्या बदलणार नाही, कारण त्या बहुतेक गाडीबरोबरच्या आहेत त्याच्यावरती मेड इन इंग्लंडचे हे, आणि त्याच्यात हवा भरली तर अजून त्या ट्यूबमध्ये हवा राहते. म्हणून मी अशीच ठेवायचा विचार केला. ती रिपेंड करण्यात ती मजा नाही. आता मोबतचा घोडा घेतला, त्यातला एखादा घोडा सरळ चालतो, दुसरा घोडा डावी उजवीकडे वळतो. ती सायकल स्किप अमेरिकन एकदम म्हणजे कंडम स्थितीतली सायकल ती पुन्हा पूर्वस्थितीत आणली. ती हँडल हलवलं की ती मुवमेंट घेते, आणि पायामध्ये स्टेअरिंग आहे. काही अशा वैशिष्ट्यपूर्ण सायकली आहेत, आणि त्याचं नुतनीकरण करून पूर्वावस्थेत आणलेलं ते कौशल्य त्याचं. मग जशा मोठ्या सायकली करत गेलो तेव्हा एकदा मला एक पॅडल कार दिसली. बबनराव दीक्षित म्हणून एक जुने मोटरसायकल जावाचे मेकॅनिक आहेत, त्यांच्या मित्राची एक पॅडल कार होती. ती पण एकदम रेअर पॅडल कार होती. 1936 मधली वॉक्झॉलचं मॉडेल असलेली ती पॅडल कार आहे, हाफ वुडन आणि हाफ मेटलची. ती त्यांच्या मित्राकडनं मला पहिले मिळाली. ती तिथनं मी विकत घेतल्यावर मग पॅडल कारही जमवू शकतो, आणि त्याही तशा रेअर आहेत हे लक्षात आलं. पण ती जी पहिली मिळाली तेवढी रेअर पॅडल कार परत नाही मिळाली मला. त्यामुळे मग पॅडल कार आल्या. मग आता जवळ एक 20-25 वेगवेगळ्या पॅडल कार आहेत, आणि ते करतानाच मग 3 व्हील लहान मुलांच्या ट्रायसिकल्स असतात, त्याही कलेक्टिबल बऱ्यापैकी असतात वेगवेगळ्या. आता त्याची एक 20-25 मॉडेल आहेत. सगळ्या मिळून माझ्याकडे 60 ट्रायसिकल असतील. नाही, कलेक्शन करणाऱ्याला काहीच माहीत नव्हतं, परंतु जे समोर जी वस्तू येते त्याच्यात काय कमी आहे आणि त्याला काय करता येईल, त्या दृष्टिकोनातून माझा जो अनुभव की माझं जे प्रिसिजन वर्कमधला जे अनुभव होता, मी एका हिंदुस्थान क्लॉकवर्क्स म्हणून नावाचा कारखाना होता, तिथे माझं जवळजवळ 10 ते 11 वर्ष माझं तिथे काम करण्याचा अनुभव होता. त्यातनं अचूकतेचं मापन आणि काम करण्यातली अचूकता हे तिथं शिकलेलं होतं. त्यांना ह्या कामात मला उपयोग झाला, आणि जे पूर्वस्थितीत आणण्याच्या दृष्टीने जे डॅमेज झालेले पार्ट होते त्याचं काम करण्याचा तो अनुभव मला उपयोगी पडला.
म्हणजे त्याच्यामध्ये सगळं मशीन वर्क आलं, ड्रिलिंग आलं, ग्राइंडिंग आलं आणि शीट मेटल वर्क आलं की जेणेकरून एखादा कारचा पॅडल करता एखादा चाकाचा भाग किंवा एखादा शोचा पीस नसेल तर त्यातनं तो मी बनवत घडवत गेलो. त्यातून त्या गाड्यांची ज्या पाहणाऱ्यांना त्यातला पाहण्याचा जो आनंद मिळायचा त्यामध्ये माझं योगदान कारणीभूत झालं. हा म्हणजे न बघायला मिळणारी वस्तू आपल्या माणसाला कुणाला बघायला मिळण्यासाठी जमवायची एवढंच. बाकी त्यातनं पैसे मिळत नाहीत, काही नाही काही नाही. काय एक तर प्रत्येकाला कुठलं तरी हवी पाहिजे. फक्त अभ्यास आणि नोकरी धंदा हे करण्यापेक्षा ते असेल तर तुमचा वेळ चांगला राहतो, मेंटली एकदम तुम्ही छान राहता. फक्त आणि त्यात थोडंफार प्रत्येक हॉबीला घरनं बॅकिंग असेल तरच उपयोगी, नाही तर नाही. जर माझी बायको म्हणली असती की तुम्ही अजून एक सायकल घेणार त्यापेक्षा मला घरामध्ये वेगळं काहीतरी पाहिजे तर मी हे करून असतो शकलो. त्यामुळे नवीन पिढीला बघायचं म्हणजे मुलांनी हे नवीन एक आता मी देखील काय 21व्या वर्षी म्हणजे उशिराच शिकलो होतो. त्यामुळे तुम्ही किती उशिरा चालू करता यात खरं काही नसतं असं माझं म्हणणं. मलाही वाटलेलं की मी मोटरसायकल आता जमवायचं म्हटलं तर त्याला खूप उशीर झालाय, किमती वाढल्यात, बऱ्याच स्क्रॅप झाल्यात, तरी देखील येतच असतात, तुम्हाला मिळतातच तुम्ही शोधत राहिलं तर. पहिली एक ट्रायसिकल मिळाल्यावर मला आनंद झाला. आता माझ्याकडे 7 ट्रायसिकल आहेत. आता नवीन कोणी म्हणेल की मला मिळणारच नाही असं नसतं, त्यांनी सुरुवात केली त्यालाही परत मिळतील कुठेतरी. आता तर त्या नवीन टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक हे या सगळ्यामुळे खूप फरक झाला आहे. चालवण्यातला फरक असतो. तुम्ही नवीन गाडी घेऊन मशिनरी चांगली झाल्यामुळे तुमचं बिरिंग हे आता एवढं असतं की तुम्ही गाडी इंजिन ओव्हरऑल करा, स्टार्ट करा आणि कुठेही 500 किलोमीटर घेऊन जा, काही नाही. पूर्वी असायचं बाबा एक पहिले 500 किलोमीटर 30च्या स्पीडने चालवा, तसं आता काही नसतं. खूपच डेव्हलपमेंट झालेली आहे नक्कीच. पण जुन्या गाड्या चालवायची मजा असते ती वेगळी असते, हे नक्की. हा म्हणजे आता हार्ले डेव्हिडसन नवीन चालवण्यातली मजा वेगळी, 500cc बुलेट मधली वेगळी आणि 3.5ची BSA चालवण्यातली वेगळी. प्रत्येकाची वेगळी ज्याची त्याची आवडत असते. जसं आई वडिलांना जशी अनेक 4 ते 5 मुलं असतील त्यातून कोणाची आवड निवड अशी करता येत नाही कारण ती सर्व त्यांचीच असतात. तसे हे जवळजवळ 250 सायकली माझ्या हातनं निर्माण झाल्या नुतनी करून. त्यामध्ये माझी आवड निवड असा काही प्रश्नच उद्भवत नाही, सर्वच आवडीच्या गाड्या.